बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सोमेश्वर भडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर बेन गर्भेस्त आणि झाली. ती पवित्र आत्म्यावर नमान झाली. मरिये कृपेन भरले समुद्र व्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवान मरिये देवाच्या माये आम्हा पापियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आपले सुमायचे साखर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते जाव. नमान मरिये कृपेन भरले समुद्र व्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवान मरिये देवाच्या माये आम्हा पापियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचं पूत मुनीसलो आणि आमच्या मध्ये जेलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र व्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवान मरिये देवाच्या माये आम्हा पापियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भगवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्या कमी माग्या येसुम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही जण झाला कष्ट आणि कुसळ जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत म्हणून आम्ही मागता त्यास ख्रिस्ता आमच्या सुम्यावर फाता महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आणि सदा सर्वता आमेन. देवा गेल्या भडव्या मुझ्या राखण्या सगळ्यांच्या दयेन मका दिला तुझ्या ताबेत मुझी मोत उजवडाय मका राख संभाळ आणि सलय आमेन. ससनास विषय दितांका येसम्या आणि निरंतर प्रकाश संजय पंखोदी समाधानाचे विषय घेऊन दित आमेन. श्रेष्ठ बडव्या असा आम्ही गेले आमच्या जुजानम का संभाळ देवसराच्या खोट्यापणाचे आणि पासांचे आडियम कम कादादी समजेदन का फरमावंदी मनपरातून मागता आणि तू ये सरगावेल्या फौजेच्या कुवारा आत्म्य वाढून संसाराला विस्तारला शैतानात आणि त्याच्या हरा खोट्यात देवाचे पदवेन एमकणा लुटून उडे आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राह समकयो तुझी कुशी जशी सरगार सत्ता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुव्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुव्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती मरिये देवाची महिमा प्रियांका ते ऋणाती करत आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आणि सदा सर्वता आमेन. एकडे बोर आमचे धडा आम्ही दंप्या दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया. Matthew chapter 14 35-36 त्यांच्या लोकान जेजूची ओळख धरतस चारी कुर्शीनी सांगून धाडले. लोक आपल्या पिढेस ताचे सरची हाडी लागलो आणि ताच्या अंग वस्त्राचे देगेटपणी हात लावून पिढेस तांग सोड म्हणून ताचे लागी उपकार मागे लागलो आणि आपडलेली सोमेस्ता बरी झाली. परत एक पटी उतर ऐकया. या बुधवाराच्या दिसा या सकाळीच्या वेळा येऊ तर आमच्या काळजान रंबोदी देवाचे उतर म्हणता
केवळ ती रक्तस्रावाची स्त्री मात्र नाही, तिने जेजूचे अंग वस्त्र आपटले ती गुण झाली. हांगासर म्हणता कितले जण पिडे असताना त्याचे अंग वस्त्र आपटले ते सगळी बरी झाली. तशेंच जाल्यार तांणी भावार्थान पडले, भावार्थान पडले, भावार्थान तांणी सांगले जे उतर या बुधवाराच्या दिसा आमच्या काळजा भितर रंबोदी रंबोदी. आपडलेली समेस्ता जेजूचे अंग वस्त्र आपडलेली समेस्ता बरी झाली. जेजूचे अंग वस्त्र आपडलेली समेस्ता बरी झाली. Matthew 14:35-36. Those all who touched the garment of the Lord Jesus, they were healed. They were delivered. सगळे बरे झाले. जावंक पुरो कुडीची पिडा, जावंक पुरो आत्मिक पिडा, आंतरिक पिडा, जेजू भावार्थान आपडली हर एकले बरे झाले. खंडीत जावं, खंडीत जावं. आज हांव आनी तू आज ताका भावार्थान आपडटा की ताचे तावन गुण कची सकत वळोन आसता. ताचे तावन गुण कची सकत वळोन येता. मुखार देवाचे उतर म्हणता मातेवसो पंजेल 15वा अध्याय 29-30 थंयसर म्हणता उपरांत तो दोंगरार सोडून उबो बसलो तेन्ना लोकां जमे मोन्यांक, कुरड्यांक, थोंट्यांक, पांगल्यांक आनी हेर पिडेस्तांक घेवन ताचे सरशी आयली आनी ताणें तांकां ताच्या पांयां सरशीं दवरली आनी तांकां सगळ्यांक ताणें गुण केली. मोने उलयले, थोंटे सल्लले, कुरड्यांक दिश्ट मेळ्ळली हे सगळे पळोवन लोक विस्मीत जालो. लोक विस्मीत जालो कित्याक इतले सगळे अजापा जेजून त्या लोकां हुजेर केली. देवाचे उतर म्हणता लूक 6:19 जेजू तावन दैवीक सकत भायसर सोमेस्तांक गुण करतली. हे गरीबोर आमी त्या जमांत या, आमी त्या जम्यांत या. जेजू बोवारी कितले पिडेस्तायले ते सगळे गुण जाले. आज या घडये ताची गुण कचे सकत आमचे थंय देवून येवंदी, आमचे थंय देवून येवंदी. आमच्या कुडींत खंय दूख आसा, जावंक पुरो दोनी पायाच्या पट्ट्यांनी तुका दूख आसा, कठीण दूख आसा, शिरो ओडतात, सोसूंक जायना, पळे जेजू तावन दैवीक सकत भायर सर समेस्तांक गुण करताली. जेजू तावन दैवीक सकत वळोन येताली, वळोन येताली. ती वळोन आयिल्ले सकत तुझ्या पायांची दुख कंप्लीटली गुण करते आसा, कंप्लीटली गुण करते आसा. तुझ्या हृदयात असले प्रॉब्लेम
गुण करते ऐसा, गुण करते ऐसा जेजू तावन गुण करची सकत तुम्हाला 2000 वर्षा आधी त्या लोकाक गुण केलो तसं जेजू त्या लोकांच्या जम्यामध्ये असलो तसं जेजू आज या लोका जम्यामध्ये असा. आम्ही तो लोकांसमोर मॉर्निंग मन्नाची मागण्याची जमत लोकांसमोर आणि या लोका जम्यामध्ये जेजू असा. ताजी सकत वाळून येता, ताजी सकत वाळून येता. जाता जाल्यार दोनी हात वयर उबारया. जाता जाल्यार माईक अनम्यूट करण, दोनी हात वयर उबारया. सांगाता म्हणून एक घडी बोर ताची सकत वाळता वाळताना आज विश्वास या आणि माग्या जेजू ती गुण कचे सकत असा नेंगी ती आमचेर देवान येऊन दी. जेजू तुझी ती गुण कची सकत असा नेंगी. लूक 6:19 ती दैविक सकत मुझेर देवान येऊन दी, मुझे कुटुंबाचे देवान येऊन दी, मुझे माय बाबाचे देवान येऊन दी, मुझे भुरग्यांचेर देवान येऊन दी, मुझे गोवाचेर देवान येऊन दी, मुझे भायलेचेर देवान येऊन दी, मुझे देराचेर देवान येऊन दी, मुझे नेंडेचेर देवान येऊन दी, मुझे मावाचेर देवान येऊन दी, मुझे सासूमाईचेर देवान येऊन दी. माग्या माग्या तुझ्या पुताचे सगळे एडिक्शन ते सकत देवान येताना ताका सोडणं असं दी, सोडणं असं दी जेजूच्या नावान. तुझे भुरगे शिकना, सगळे ऐकना, तसं दैव कोतनो ताका स्पर्श करू दे. सगळ्यात मिळून गडीवर घट्ट धरा स्तुती करूया. हालेलुया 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 हालेलुया. तुझी निधीची समस्या जेजू या घडीत गुण करू दे जेजूच्या नावात. मायग्रेन हेडेक जेजूच्या नावान गुण जाऊ दे, जेजूच्या नावान गुण जाऊ दे. मायग्रेन हेडेक याच घडये जेजू तावन वाळची ते दैविक सकत तुका टच करू दे जेजूच्या नावान, जेजूच्या नावान. हालेलुया हालेलुया हालेलुया. तुझी खरंच तुका सणनो संदी. हालेलुया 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 हालेलुया. लेफ्ट साइड तकलेच्या लेफ्ट साइड कटील फटाफट जेजू तुका स्पर्श करणं सही आगडी. हालेलुया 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 हालेलुया. या शाराला बरा दी बरा शिराला बरा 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 बरा. हालेलुया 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 हालेलुया. Thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus, thank you Jesus. Hallelujah, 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 hallelujah. गोमट्याचे दुःख जेजू याकडे स्पर्श कर गुण करू दे. गोमट्याच्या साइडीन राईट साइडीन तुका दुःख असा जेजू समर्पण दे आणि क्लेम कर. जेजू तुझे तान वाळची ती दैविक सकत मुझ्या गोमट्याचे देवान येऊ दे, मुझ्या गोमट्याचे देवान येऊ दे, सुम्या देवान येऊ दे, मुझे गर्भान देवान येऊ दे, मुझी पीसीओडी समस्या गुण कर दे. जेजू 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 तुका डिप्रेशनातून कंप्लीटली सुटका देऊ दे. जेजू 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 दैविक गुण करणारा, जेजू दैविक गुण करणारा. तुझे उत्तर प्रूफ दिते जा तुझे तावन दैविक सकत वळण येताले. या मागण्याचं मतेत वळण येऊ दे, या मागण्याचं मतेत वळण येऊ दे. या तुझ्या भुरग्यांचे देवण येऊ दे, या तुझ्या भुरग्यांचे देवण येऊ दे. शिराला बरा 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 बरा. हालेलुया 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 हालेलुया. तुझ्या पोटाचे दुःख जेजू गोड करू दे.
Hallelujah, hallelujah, Shira hallelujah, bara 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 hallelujah, bara bara hallelujah, bara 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 hallelujah, bara bara. hallelujah, hallelujah. Hallelujah, Jesus, hallelujah, hallelujah. Jesus, Jesus, राईट Jesus, खानात Jesus, असते Jesus, समस्या. Jesus, Lord जेजू God, याकडे आपण Jesus. गुण करून दे. जेजू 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 जेजू. Hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Hallelujah, Jesus. hallelujah. Jesus. Thank Thank you, you, Lord. Jesus. Thank you, Jesus. Thank Thank you, Jesus. you, Thank you, Jesus. Jesus. या पहिल्या कणात दोन्ही हातोर माग्या आज आमच्या जीवितांत एक बरी मांडावळ या बुधवाराची दिसा तुम्ही दाखवून देऊन दे. आज आम्ही किती करायचंय म्हणून कळना काही स्टक झाल्या. आज आम्ही काही मुखार वसंग जातात ना सगळ्या दारात दंपल्यापर्यंत जेजूच्या हातान समर्पण देऊया. या बुधवाराच्या दिसा विशेष माग्या ताची दैविक सकत आमची एकच्या देवान येऊन येऊ तर क्लेम करता करता आमच्या जीवितात देवान येऊन देवान येऊन आणि सगळे ब्लॉक्स उक्ते करून दे सांगा त्या म्हणून येऊतात तीन क्लेम करूया. Isaiah 48:17 सर्वेस तुझो सर्वंत इस्रायलचा पवित्र देव असे म्हणतात हाव सर्वेस तुझो दे तुझ्या फायद्याचे जे हाव शिकायचा तुझ्या सलोंग जायते वाटेन चलयता. Isaiah 48:17 सर्वेस तुझो पोतुजो सर्वंत सोडवंदार इस्रायलचा पवित्र देव असे देवशे म्हणतात म्हणते तू सर्वेस सर्वेस तुझो दे देवच्या तुझ्या फायद्याचे फायद्याचे ते हाव हाव शिकायचा शिकायचा तुझ्या सलोंग जायते जायच्या वाटेन वाटेन चलयता. चलयता Isaiah 48:17 Isaiah 48:17 तुझो सर्वेस सर्वंत इस्रायलचा पवित्र देव असे पवित्र म्हणतात देवशे तू म्हणता सर्वेस हाव तुझो सर्वेस दे तुझ्या पोतुजो दे फायद्याचे ते तुझ्या हाव शिकायचा फायद्याचे ते हाव शिकायचा ते तुझे वाटेन हाव सलोंग चलयता. जायच्या वाटेन चलयता. नमान मरिये कुरपेन बरले समुद्र सवयासा स्त्रिया मित्र तू सदी आणि सदी तुझ्या कुशचे फळ जेजू सगळ्यांचे बरे देवाच्या देवा माया सुरत माफी जंगा अंगा तिरुनाथ करताना आमच्या करता आवडला नेमच्या शावळा मनाच्या दोन्ही हात वैर बारिया ये घडी बोर सांगाता म्हणून हे घडी बोर स्तुती करया कितले जण आज या दिसा आज फेल करणार असतात त्यांच्या जिवी स्टक झाल्यापर्यंत एक बरी मांडावळ किते म्हणून मागवण असतात. आज कितलेशे जण आज काही काम कंच्या कामाक हाताक घालले जावंक पुरो 2 वर्सां जाली मुखार वेतात ना जावंक पुरो जे कन्स्ट्रक्शनाचे काम अर्ध्यार रावला बिल्डराक पैसे दिले आज बिल्डरान अर्धे काम केला. आज कितेंगी मिनिस्ट्रींतावन गव्हर्नमेंटांतावन कितेंगी समस्या जाल्यात खंयचे डॉक्युमेंट समस्या जाल्या तुका मुखार वचूंक जायना. दोन्ही हात उबान एक घडीभर 2 मिनिटां घट्ट तऱ्हेन स्तुती करया सगळे ब्लॉक्स तुटून पडून दी. हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, या hallelujah, शारा ना बरा दी बरा hallelujah. शिरा ना बरा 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 Lord बरा दी God, बरा शिरा बरा दी बरा दी बरा God, शिरा ना बरा बरा hallelujah, बरा बरा hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, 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 या दुसऱ्या hallelujah, क्रम समर्पण hallelujah. देऊन माग्या एक God, Jesus, कोणाचे God, समस्ये kapotita. बीजाचे समस्ये God, Katiso, God, Jesus, Kitita, जांभरो Katiso, कोणाचे Mahima, केस Katiso, समस्या Anadat, जाग्याची Kitatiso, जेजूच्या hallelujah, हाताने hallelujah, समर्पण देऊया. hallelujah, हर एक hallelujah. केस सोडण्याचे तर Hallelujah, भेटून देऊया. hallelujah, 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 ब्लॅकमेल hallelujah, करण्याचा hallelujah, आज hallelujah, तुमका कोणी hallelujah, hallelujah, फसयना hallelujah, आज hallelujah, कोण hallelujah, hallelujah. रिलीज दिना म्हणते असतात फायनल Hallelujah, hallelujah, इंडेमिनिटी hallelujah, दिना म्हणते hallelujah, असतात hallelujah, hallelujah, आज hallelujah, जांपुरो hallelujah, hallelujah. Jesus, लीगली तुझा Jesus, केस Jesus, मिळवून असा Jesus, की Jesus, तुका Jesus, फसयना तुझा Jesus, पासपोर्ट Jesus, जप्त Jesus, करून धरला याकडे सुशेष समर्पण दिव्या Jesus, येऊ तर Jesus, सांगाता Jesus, म्हणून Jesus, क्लेम करते असताना माग्या आज सगळे Jesus, Jesus. कोर्टाची केस Jesus, क्लिअर Lord God, जाऊनच्या बसत Lord God, एक Jesus, Christ. प्रश्नाची Thank you, केस Jesus. क्लिअर Praise you, जाऊन praise you. सगळ्यांच्या Thank मध्ये you, Lord. येऊन तीन Thank you, पटी Lord. क्लेम Thank करूया you. Praise the Lord. Praise the Lord. Psalm Praise the Lord. Praise the Lord. 144 Praise the 190 Lord. सदैव जाऊन सर्वेस
तो स्पोर देव जाऊं सरेस देव पर जाऊं मुझे सरेस पर कड़ा तो मुझे मुझे खड़ा हाथ तो जुजाक मुझे तयार हात करता जुजाक तयार तो करता मुझो तो मोग मुझो मुझे मोग कोटे मुझे मुझो कोटे बुरुस मुझो मुझो बुरुस थारो मुझो थारो मुझी मुझे डाल डाल ताका हाव ताका शरण शरण येता येता राष्ट्रांत राष्ट्रांत मुझे मुझे अधीन अधीन तो करता मुझे करता अधीन करता Psalm Psalm 144 144 1 and 2 144 1 देव जाऊं 2 देव सरेस जाऊं मुझे सरेस मुझे सरेस खड़ा पर मुझे मुझे खड़ा खड़ा मुझे मुझे हाथ मुझे हाथ हात जुजाक जुजाक तयार तयार तो करता मुझो मोग मुझो तो मुझे कोटे मोग मुझो मुझे बुरुस जे कोटे कोटे थारो मुझो जो बुरुस बुरुस मुझे थारो तारो हाव शरण तेरी येता डाळ हाव शरण ताका हाव राष्ट्रांत शरण मुझे येता अधीन तो करता मुझे राष्ट्रांत अधीन मुझे करता अधीन करता Psalm Psalm Isaiah 144 144 1 verse and 1 2 and 2 144 तो देव तो देव जाऊं जाऊं सरेस सरेस 144 1 मुझे and 2 मुझे खड़ा कड़ा जे जाऊं ताका सरेस हाथ मुझे जुजाक खड़ा तयार तो करता मुझे हात तो जुजाक मुझो तयार मोग मुझो करता मोग खडप मोग मुझो मुझे बुरुस बुरुस मुझो तारो तारो मुझे मुझो डाल बुरुस बुरुज मुझो ताका तारो हाव हाव मुझी शरण शरण डाळ येता ताका हाव राष्ट्रांत शरण तो मुझे येता अधीन अधीन करता करता राष्ट्रांत मुझे अधीन प्रमाण करता मधले कुरफेन भरले समुद्र सवयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेसू बघेन भजन मरिये मरियदे देवाच्या वाचन माया प्रियांका माफी अंका तिरुनाथ ते विनंती करताना करत आणि मरणाच्या आमच्या मरणाच्याकडे रामेन थोड्या दिसा आधी आमच्या टीम मेंबर निकलन अरुणन पोलंड जाऊन ताणे एक पिटिशन घाल्ले एका भावा खातीर मागोवंक पिटिशन घाल्ले ताका ताजे बायोमेट्रीक येवंक आसले आणि बायोमेट्रीक सुमार 8 महिने जावन बायोमेट्रिकाक अप्लाय केल्ले रिप्लायस येवना 8 महिने राखलो कितेंच रिप्लाय येवना आणि या ग्रुपांत मागोवंक ताणें पिटिशन घाल्ले आम्ही मागले ताचे पासून आज विशेष रान ताका त्या भावाक ताचें नाव फिजो जोसेफ फिंगरप्रिंटा खातीर ताणें अपॉइंटमेंट मेळच्या खातीर पिटिशन घाल्लें 8 महिने तावन वेट करनासलो ह्या मागण्यान पिटिशन घाल्लें आणि आता कालच्या दिसा ताका फिंगरप्रिंटाक अपॉइंटमेंट मिनिस्ट्रींतान मेळना त्या देखून देवा करता विशेष दोन्ही हात आमची वयर उपारया परत एक पटी माग्या कितले जण कोर्टाची केस ह्या शोनाची केस एम्प्लॉयरान केस केल्या विशेष दोन्ही हात वयर उपारतना आमचो एकलो भाव आसा ह्या मागण्याच्या मतीन हेनरी म्हणलं भाव ताचे पासून माग्या सगळे ब्लॉक्स तुटून उडवले ते एम्प्लॉयराक जेजो स्पर्श करून दे ताचे मन बदलो दे ताचे मन बदलो दे कितले जण या केसींत इन्वॉल्व आसात सगळ्यांक सम्याच्या पांयतळा समोर दिव्या देवाचे उतर म्हणटा जेजून तांकां आपल्या पांया लागीं दवरले जेजून तांकां आपल्या पांया लागीं दवरले आज कितले जण या भावाक दगदग मुखार येयलात हर एकल्यान जेजूच्या पांया लागीं दवरया आज तांकां जेजू स्पर्श करून या घडीभर सांगाता म्हणून स्तुती करया हालेलुया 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 या शियाराला बरा बरा हालेलुया बरा जेजू हालेलुया हे हालेलुया सगळे हालेलुया तांकां तुझ्या हालेलुया पांया लागीं हालेलुया दवरले हालेलुया आज तुका हालेलुया गोड केले हालेलुया जेजू हालेलुया सगळ्या तुझ्या हालेलुया भुरग्यांक हालेलुया सभा करता हालेलुया सम्या जेजू हालेलुया थंय कितें हालेलुया करतात ते हालेलुया हालेलुया सगळेच तांकां सम्या हालेलुया जेजू आज हालेलुया तांचे हालेलुया काळजांत आपड हालेलुया तांचे हालेलुया काळजांत हालेलुया बरे कर हालेलुया हालेलुया शिकत हालेलुया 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 कन्फ्युजन पयस हालेलुया जाऊ दे हालेलुया हालेलुया सगळे हालेलुया कन्फ्युजन पयस जाऊ दे हालेलुया तांकां हालेलुया 422 हालेलुया हालेलुया काळोखान आज चल्ले आज प्रकाश उजवाडाक येऊन दे हालेलुया प्रकाश हालेलुया हालेलुया प्रकाश हालेलुया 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 थँक यू जीसस हालेलुया थँक यू जीसस हालेलुया थँक यू जीसस हालेलुया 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 रिया शियारा ला बरा बरा Thank you, बरा बरा Jesus. Praise हालेलुया you, Jesus. हालेलुया Thank you, हालेलुया Jesus. हालेलुया Praise you, हालेलुया Jesus. जेसू Thank you, जेसू Jesus. जेसू Praise you, जेसू Jesus. पण Hallelujah, देव्या hallelujah, कितले hallelujah, जण hallelujah, hallelujah, फायनान्शियल hallelujah, प्रॉब्लेम आसा hallelujah, hallelujah, कामाचे hallelujah. समस्या आसा Hallelujah, विशेष hallelujah, सोम्याचे तां भेटून दिव्या Hallelujah, कामाचे hallelujah, समस्या hallelujah, सॉल्व जाऊन दे hallelujah, hallelujah. टर्मिनेशन मिळणार जाऊन Hallelujah, पुरो hallelujah, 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 कितले जण hallelujah, hallelujah, जाऊन पुरो hallelujah, hallelujah, ते hallelujah. बदल काम Organ, नांत organ, काही organ, स्मार्ट घर अप्लाय केला organ, विशेष organ, सोम्याच्या समर्थन दिव्या जीवितात वाट Jesus, ते करू दे Jesus, वाट ते hallelujah, जाऊ दे hallelujah, वाट ते जाऊ दे hallelujah, जेसूच्या hallelujah, नावान hallelujah, hallelujah. विशेष सगळे Hallelujah, फायनान्शियल hallelujah, प्रॉब्लेम hallelujah, कामाचे hallelujah, hallelujah, पैशांची तंगी hallelujah. घरा दोन वेळाचे Hallelujah, जेवणाक hallelujah, पैसे ना जाऊन hallelujah. पुरो Jesus, सोम्याच्या Jesus, हातान
भेटून देऊया समाजात भेटून देऊया लोन फारी करून जातात ना भाडे दिक जातात ना सांभाळ वाढतात ना इंडेमनिटी खातीर राखून असतात प्रमोशन खातीर राखून असतात बोनस खातीर राखून असतात इतले जणांचे पैसे कोणाक दिल्ले आणि म्हणून मार्केटिंग लॉस जाल्यार विशेष समाजात समर्थ द्या सांगाता म्हणून येऊ तर 3 पटी क्लेम करया सगळे सांगाता म्हणून 3 पटी येऊ तर क्लेम करया लेविटिकस 26:12 हांव तुमच्यामध्ये आणि तुम्ही म्हणजे फॉर्स लेविटिकस 26:12 तुमच्यामध्ये असलतलो हांव तुमचो देव जातलो हांव तुमच्यामध्ये असलतलो तुमचो देव जातलो नमान मरिये कर पेन बरले सुमित सवय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो विशेष दुनी हातोयर भार्या ह्या संवसारान कितलेशे जाग्यांनी काम ना बिझनेस लॉस ते आसा ह्या संवसारांतली हर एक राष्ट्र जेसूच्या पांयदरा दवरया ह्या घडी ही भूमी फळा बरी जाऊन दी बरी प्रोजेक्ट येऊन दी कंपनी उदरगतीक पावून दीत की ते पूरा अडकळ आसा सगळे जेसूच्या पांयदला दवरया सगळे पांयदला दवरया जेसूच्या आज ही सगळी भई फळा बरी जाऊ दी कितले जण बेळे जातात ना माझ्या समर्पण दिव्या कितले जण बिझनेस गेला कामाक दवरले कामाचे सोन वेते असतात कोणी रावनात कोणी सेट जायनात सुमेचे भेटून दिव्या दोन्ही हातोय रुपार्या सांगता म्हणून येऊ तर 3 पटी गट्ट तळान क्लेम करया जखारिया 2:15 त्या नमान मरिये कुरपेन बरले समुद्र सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो देवाचे उत्तर सांगता मार्क 11:24 जे किते तुम्ही बावाडतान मागला विश्वासात ते तुमका मेळला म्हणून आणि तुमका मेळटलेच आज विशेष किती सगळे पिटिशन घाल्यात आणि जे किती तुम्ही खास जाता या घड्या मागून असतात विश्वासा आज ते तुमका मेळला आणि आज तुम्ही हरकत द्या तरी हात उभा कितल्या जणांक या घडये काम प्रोवाइड झाला कितल्या जणांक ऑफर लेटर मेळला कितल्या जणांची विजा इश्यू झाल्या कितल्या जणांची विजा स्टॅम्प झाल्या विशेष तरान कितल्या जणांची रिलीज पेपरा साईन झाल्यात कितल्या जणांची विजा रिन्युअल झाल्या कितल्या जणांची सिव्हिल आयडी ब्लॉक झाली ऍड्रेस प्रूफ अप्रूव्ह जाण्यातलो आज अप्रूव्ह झाला दोन्ही हात रोबान घट्ट तळान स्तुती करया हालेलुया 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 हालेलुया
Hallelujah, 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 आमच्या hallelujah, भुरग्यांक hallelujah. hallelujah. सोम्याच्या तान भेटून दिव्या. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, आमच्या Hallelujah, भुरग्यांक hallelujah. सोम्याच्या hallelujah, तान hallelujah. समर्पण दिव्या. Jesus, आमच्या युवा Jesus, जनांक Hallelujah, सोम्याच्या Jesus, तान hallelujah, भेटून दिव्या. Jesus, hallelujah. Jesus, आज मागण्या Hallelujah, आमच्या hallelujah, युवा hallelujah. जनांक आमच्या भुरग्यांक जेजू स्पर्श करून दी. ती Jesus, पवित्र आत्म्या Jesus, भरून दी. Jesus, Jesus, तुझं Jesus, फुडार Jesus. आशीर्वादांनी भरून दी. Jesus, Jesus, yes, कितले भुरगीं Jesus, Jesus. शिकपांत हसकत आसात. Jesus, Jesus, एक्झामे वेळार सीक पडटात. शिकपाचें भे. पयले बरी शिकताले. क्लासीन फर्स्ट येताले. आज ती फेल जाते आसात. बरे मार्क्स हाडची भुरगीं आज फेल जाते आसात. साम 147:3 पापसल्लीं काळजां तो बरी करता आनी तांचे घाई तो बांदता. 1 Corinthians 3:16 त्या भुरग्यांची कूड देवाचे मंदिर देवाचो आत्मो तांचे तेंची येता. आज तो आत्मो तांकां कंप्लीटली अभिषेक करून दी. तांच्या काळजांतले हर एक आंतरिक गुण करून दी. कितले युवा जन निराशपणात आसात, डिप्रेशन आसात, लोनलीनेस आसात, विंगड इश्यूज फेस करन आसात, सैरीक मेळटात ना सगळ्यांक सुम्याच्या हातांत समर्पण दिवया. सांगात म्हणून संवसारांतल्या सगळ्या भुरग्यांक युवा जन आज कितली भुरगीं देवातान पयस वते आसात. मागणे नाका तर देव नाका. आज केवल मोबाईल जाय, गेम्स जाय, फ्रेंड्सां जाय. सगळो दीस भायर असतात. वायट इश्टागती असतात. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडा फाटल्यान असतात. देवाक टाइम दिवंक जायना. मिसाच्या दिसा मीस असताना तांकां दुसरे तांचे फिक्स्चर आसा. विशेषरान हे सगळे ह्या घडये जेजूच्या पांयतळा दवरया आनी मागया देवा ह्या भुरग्यांक आपड स्पर्श कर. कितली भुरगीं ड्रग्साच्या एडिक्शन आसात. पोर्नोग्राफी, मास्टरबेशन या विंगड कुडीच्या पथकांत बुडून आसात. अन्य जातीच्या ददल्या फाटल्यान स्त्रिया फाटल्यान आसात. आपणाच्या की चड प्रायाच्या मस्त चड प्रायाच्या स्त्रिये फाटल्यान जावंक पुरो ददल्या फाटल्यान काजारी ददल्याच्या या स्त्रियेच्या संबंधात आसात. सोम्याच्या तान भेटून दिव. सांगाता म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट तरान क्लेम करया. साम 22:30-31 मुझी भुरगीं बाळां ताची सेवा करतले. फुडले पिळगेक मुझे ते भुरगीं सगळे ताची सेवा बरोबर करतले. सांगतले. आता फुडल्या पिळगेक ते देवाचे चांगले असते ते तरेची काबार संततिक ताची सांगतली नीत आणि प्रकट जल्मा करतले. येवची ताचे सगळे संततीक सर्वेस परान केला. नीत प्रगट करून म्हणटली. हे सगळं सरस परान मुझी केला. भुरगीं बाळां ताची सेवा साम करतले. 22:30-31 मुझी देवाची भुरगीं खबर बाळां ताची सांगतले. सेवा करतली. जन्म येवची असते ते पिळगेक ती सरस संततिक पराची नीत काबार प्रकट सांगतली. करून म्हणतले. हे हे जल्मा येवची सगळे आसा सर्वेस ते परान केला. संततीक ताची साम नीत प्रगट करून 22:30-31 हे मुझी सगळे भुरगीं सरस बाळां ताची परान सेवा केला. करतले. फुडले पिळगेक ते सर्वेस पराची खबर सांगतले. 22:30-31 मुझी भुरगीं येवची बाळां आसा ताची ते सेवा करतली. संततिक ताची नीत प्रकट पिळगेक ती करून सरस म्हणतले. पराची हे काबार सांगतली सगळे आणि सर्वेस जल्मा येवची परान आसा केला. ते संततीक ताची नीत प्रगट करून म्हणटली. हे सगळे सरस परान केला. नमान मरिये कुरफेन भरले समुद्र समय असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजो. भजन मरिये देवाच्या माया बाप्यांची विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आखरे शिकण सता जाल्यार आमी सगळे दिंबियर पडया दोनी हातांचे वयर पारया. देवाचे उतर म्हणटा त्या सगळ्या लोकांनी सगळ्या पिडेस्ता तांच्या लागी हाडले. त्या सगळ्या लोकांनी तांच्या भुरग्यांक जेजू लागी हाडले. त्या भुरग्यांक जेजून आशीर्वादीत केले. आज ह्याले कितले जाणां तुम्ही मागून आसात सोम्याच्या तान भेटून दिव्या तुमचे सगळे कर्ज. हे घडी बोर दोळे आमच्या दांप्या. आज विश्वास आसा तुम्ही कंप्युटरा मुखार नात, मोबायला मुखार नात. तुम्ही एक जमो जावन ह्या घडये जेजू मुखार आसा. जेजू तुमच्या मुखार आसा.
आज जे किती तुम्ही घेऊन येलात जेसूच्या हातान भेटून दिया. हर एक गरज जेजू तुका पळयता. जेजू तुका पळयता. Benita Fernandes, Priscilla de Souza, Cyril Fernandes, Silvia Sajid, Julia de Souza, Maria Lobo, Sharita de Souza, Julian Mascarenas, Susan Rodriguez, Laurencia Fernandes, Jacinta de Souza. या सगळ्या भावनांचे सगळं कर्ज सोम्याच्या तान भेटून दिव्या. हेनरी फर्नांडिस, मार्गरेट, रिस्टन, मिल्बर्न, हिल्डा, प्रतिष्ठा, राइना, जियाना, जानिक, विजय, डेरिल, दिव्या, राणी, इवेत, जेसिंता, जेनिसा, जिशल, सिंड्रेला, जेम्स, जूलियस, स्टेफानी, जेसन, स्टीफन, किशोर, विडा, कैल्विन, कैटलिन, Lancy, Lanit, Anita, Ashlyn, Larissa, Joyston, Ligori, Jyoti, Lina, Melvin, Cheryl, Sonal, Teresa, Lidwin, Valerian, Sonal, Ordlin, Maria Ferrao, Nancy Dessa, Nancy Lobo, Praveen, John, Priya, Wilson, Prince, Winston, Violet, Rinna, Algar, Gilbert, Sharon, Cyril, Casey, Cyril Lobo, Vita, Rina, Arun, Teresa, Kashmir, Travel, समयाच्या तान भेटून दिव्या विशेष तरान. रीना म्हणल्या बणीचे सगळं कर्ज समयाच्या तान भेटून दिव्या. अरुण म्हणल्या बाबा विशेष तरान समयाच्या तान भेटून दिव्या. तुम्ही ताका स्पर्श करून नेविल म्हणल्या बघ्या समर्पण दिव्या. मायग्रेन येता सुटका मेळचे पासत इवेत म्हणल्या बणेचे आवई कंप्लीटली समयाच्या तान समर्पण दिव्या. कंप्लीटली माता तेका सुना पांच नक्षत्र कोण झरिय कशवे जेजूच्या अमूल रक्तान नेथळ जाऊ दे. जेजू सदैव मध्ये स्पर्श करून दिया गाडी. हर एक तरहचे लोनलीनेस, हर एक तरहचे विराराय जेजूच्या नामा पैसे जाऊ दे. हर एक एलर्जी पैसे जाऊ दे. इवेत म्हणल्या बणीचे बिल्डिंगाचे इश्यू समाजात समर्पण दे. फ्लॅटाचे इश्यू समाजात समर्पण देऊन माग्या समर्पण देविषयी सनातन सगळे कुटुंब समाजात समर्पण देऊया. एक सिस्टर दुबईत ऍक्सिडेंट झाला. विशेष रान तिका समाजात भेटून देऊया आणि माग्या सांगपुरतीची संगत कडून सुना याकडे जेजू ताई सरस्वती कापडो दे आज्ञा. आणि किती जणांनी विंगड गरजांपासून मागून सांगला तर एक गरज सोम्याच्या तान भेटून दिव्या. सांगत म्हणून येऊत तीन पटी क्लेम करूया. अकरेचे उत्तर सांगत म्हणून क्लेम करत असताना माग्या हर एकल्याचे सोम्याची आशीर्वादा देवून येऊ दे म्हणून माग्या. Psalm 22, Zakaria 2:15 सांगत म्हणून क्लेम करूया. त्या दिवसा जायती परत जातली आणि हाव त्याच्यामध्ये Zakaria 2:15 त्या दिवसा जायती हाव त्याच्यामध्ये वस्ती नवान मरिया कृपेन भरली सुमध्य सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. दोन्ही हातांची वैरुपार्या विशेष माग्या कॅनडा पासून माग्या कॅनडाचं गव्हर्नमेंट हांगाचे प्राईम मिनिस्टर सगळे पॉलिसी मेकर्स सगळे इमिग्रेशन सगळं आमचो गांव लेट्स प्रीच म्हणलो गांव समाजात भेटत दिया. या गावात सगळे फिरग समाजात भेटून दिव्या. हांगासर हर एक लोक समाजात भेटून दिव्या. आणि कितलेशी
प्रायस्ताची घरां आसतात, सिनियर होम्स, थंयसर कितलींशीं सिनियर्स थंयसर आसात. तांकां थंयच आसात तीं. थोड्यांक कितेंच उडा सुरना, विंगड समस्या आसात. सुमया तां भेटोन दिवया, तांकां सुमी स्पर्श करून दी. कितलेशे जाणांक घरांतून पयस आसात, बरीं आसात, पूण उडासना. तांचें म्हणलें उडासना. खंय कितें जालां म्हूण उडासना. सुमयाच्या तां भेटोन दिवया, सुमी तांकां स्पर्श करून दी, आपदून दी. आनी कितलेशे जाणां ड्रग्साचें एडिक्शन आसात. विशेष माग्या सांगात म्हणून स्तुती करया. हालेलुया, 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 हालेलुया. सम्या तू दयाळ, काकूळ, उदारमगार जावन आसाय. तू तुझ्या भुरग्यांक कधीच साडी नाही सोडी नाही. तुझ्या पायांतळाक आयल्या पियांक तू जाप दिताय. तुझ्या लागीं आयिल्ल्याक तुझे लगे पात मारगल्ल्या. तुझ्या आंगोसरा तुझे आंगोसरा पडता. तेच हृदयाक स्पर्श कर, हृदयाक उणेपण इसकत काय, उणेपण पयस कर. आज कितल्या भुरग्यांपासून म्हाका आसात, कितल्या जाण्यापासून म्हाका आसात, बरी शारीरिक मर्जापासून म्हाका आसात, कितले आसात इंटरव्यू आसात, कितले जाणां लीगल इश्यूला सापडल्यात. देवा हृदयाक हात लाय आजच्या दिसा. आज पिढ्याचा घोर जाऊन दे, काही गुण जाऊन पडायचे, घोर जाऊन दे जेजूच्या नावान. जेजू तुझ्या पवित्र बळवून नावान मागता. आमीन, आमीन, आमीन. नमान मरिये, परफेक्ट बदले समज येसुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक. Praise the Lord. Praise the Lord, brother. विशेष तरान आज बुधवार संजेर इंडियाचो टाइम 9:45 तावन 11 o'clock म्हणशेर प्रेज एंड वर्शिप वर्ड ऑफ गॉड हिलिंग सर्विसेस जाले. विशेष तुम्ही व्हडा संख्यान जॉइन जाया. झूमाचेर आसा आनी युट्यूबाचेर आसतले. विशेष तरान आज जेजू क्रिस्त रायाचे विशयांत आज विशेष मागणी आसतले, विशेष शिकवण आसतले. तशेंच कोणाक तुमकां टेस्टमनी दिवंक आसा या कोणाक पिटिशनां धाडूंक आसात 9900332411 ह्या नंबराक तुमची पिटिशनां आनी तुमचे टेस्टमनी धाडिया. देव तुमकां हर एकल्या वयसुचा आशिर्वादांनी बेसावांनी आनी कृपेन भरून दिया. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. God bless you. Thank you. Brother, also keep India in prayer for the lawmakers, for that for the religious bill. Yeah. That not to be passed. And there should be peace and harmony among the people.